लग्नानंतर होईलच की प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. पार्थ त्याच्या आईला म्हणतो की तुला जर असे वाटत आहे की मी तुला बोलावे तर तू काव्याला या घरातून जायला सांग आणि मला माहित आहे की त्या नक्कीच तुझं ऐकतील. इकडे आपण पाहतो काव्या किचन मध्ये स्वयंपाक बनवत असते. तेवढ्यात तिथे रम्या येते आणि रम्या गुरुजींना फोन लावते आणि गुरुजींना म्हणते की पार्थ आणि माझं लग्न होणार आहे का. तेवढ्यात गुरुजी म्हणतात की हो, मी सांगितलेलं बाकी नेहमीच खरं झाले आहे आणि हे पण होणार आहे. हे ऐकल्यानंतर काव्याला आश्चर्याचा धक्का. इकडे आपण पाहतो जेव्हा नंदिनीसाठी फुलांचा गुच्छ घेऊन येतो तेव्हा नंदिनी जीवाचं काहीच ऐकत नाही आणि जीवाला घराबाहेर काढते. तेव्हा फुलं आतमध्ये राहतात आणि जीवा बाहेर राहतो. तेव्हा नंदिनीची आई म्हणते की बघ, सारं जग सुद्धा जीवाचं किती कौतुक करत आहे आणि ही फुलंही तुला ते सांगत आहे. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत नंदिनी जीवाला माफ करेल का, हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. लग्नानंतर होईलच की प्रेम या मालिकेची डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.